हॅलो फ्रेंड्स, स्वातिकालाकुसर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर गहू बीड्स शॉर्ट मंगळसूत्र बनवायचं आहे। त्यासाठी इथे आपण गहू बीड्स घेतलेले आहेत, पेंडंट घेतलेला आहे। याचा एक पदर मी बनवून घेतलेला आहे। आता दुसरा पदर इथे मी बनवत आहे। तर इथे आपण दोन पदरी दोरा हा पेंडंट मध्ये ॲडजस्ट केला। आता इथे आपल्याला एक गहू बीड्स टाकायचा आहे। तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं शॉर्ट मनी मंगळसूत्र हे तयार आहे। गहू मनी मंगळसूत्र पण याला म्हणता येईल। खूप सुंदर असं ते झालेलं आहे। चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं दुसरं पण चॅनल आहे फोंडंट अँड आईस केक स्वातिचावान, त्याला पण एकदा भेट द्या आणि बनवून बघा असं मंगळसूत्र। धन्यवाद।